आई भगवती माडबांच्या घरामध्ये होते. तुका मी भाई सण सांगणा करतोय त्या सांगण्यात तू पावन हो. माडबांची तू लक्ष्मी, तू धन देतस, तू सरस्वती, तू बुद्धी देतस आणि तूच दुर्गेच्या रूपात तू रक्षण करतस. आज तुझ्या गावचं फूल, तुझ्या कुळाचं फूल प्रयाग सुनील मांजरेकर याचं लगीन बडोद्याच्या कृष्णा त्रिवेदी या मुलीशी ठरलेला त्या लग्नात तू मान्यता दे. यांच्या लग्नामध्ये कसल्याही प्रकारचं अडथळे होता कामा नये. लग्न होऊन सुखाने नांदा देत, समृद्धी होऊ देत, सगळ्या प्रकारची सुखसमृद्धी मिळू देत, त्यांना संतती लाभू देत, त्यांना पुरवठा होऊ देत. त्याचबरोबर त्रिवेदी आणि मांजरेकर ह्या कुटुंबातले भावबंध आणि प्रेमबंध वाढा देत असं मी सांगणं करत आहे. त्या सांगण्यात तू पावन होऊन त्याचबरोबर तुझं जय जयकार करत आहे. जय भगवती देवी. उदे उदे ग भगवती आई, उदे उदे ग भगवती आई, उदे ग भगवती आई, उदे ग भगवती आई, उदे उदे.